कॉन्ग्रॅच्युलेशन सर. आणि मेसेज एवढा छान आहे तुमचा वॉटरचा की आय मीन आय वॉज रिलेटिंग विथ आंटी ऑल्सो हिअर की इच अँड एव्हरीथिंग इवन द वायर इज कमिंग अँड गूज बम्स आर कमिंग की ओ गॉड शुड हेल्प हिम अँड इट हॅपन. सो यु नो वी आर लाईक जम्पिंग ऑन दिस. सो इट्स अ रिअलिटी गेलेलं आहे म्हणून पटकन लक्षात येत आहे आम्हाला. व्हेरी नाईस मेसेज सर. नगरमध्ये परिस्थिती आहे की 8 दिवसांनी अजूनही पाणी येत आहे. वांबुरी भागामध्ये पण आहे. तर त्यावेळेला मला जस्ट रिअली थोडस म्हणजे मेमरीज म्हणजे ओल्ड मेमरीज आठवण आली की खरंच ती लोक 8 दिवसांनी कसं पाणी इतर चित्रपटांमध्ये बघताना आम्ही वेगळी भाषा आणि इथं अप्रतिम म्हणजे त्याच्यात तुम्हाला 100% शोभले त्या गावामध्ये छान थँक यू. तुम्ही एक्झॅक्टली किरदार मध्ये उतरलात आणि ना मला काय आवडलं माहितीये ही डॉक्युमेंटरी वाटत नाही तर एक छान सिनेमा बघतो एक म्हणजे कलात्मक आनंद पण मिळतोय त्याच्यात. बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम आहेत. मी चेन्नईला राहिले भयानक प्रॉब्लेम तिथेही होता. दुसऱ्या लँग्वेज मध्ये काढला तर आणखी दरवर्षी पाऊस आला तर तुम्हाला पाणी मिळणार आहे हे स्लोगन पण गेलं पाहिजे. मल्टी लँग्वेज करा सर विथ सबटायटल्स. माझ्या दृष्टीने ग्लोबली अवेअरनेसचे आहे सब्जेक्ट. दुसरं म्हणजे अक्षरशः मला कोकणात गेल्यासारखं वाटलं. मला सगळं रत्नागिरीचं आठवत होतं. पाण्याचं जे आहे ते अगदी तो मुलगा टायरने खेळतोय ते सगळं जेवण आणि छान वाटलं. प्रत्येक आम्ही अक्षरशः स्वतःचे आहोत असं आम्हाला वाटलं. बचत गटाच्या ज्या लेडीज आहेत ना त्यांच्याशी आम्ही खूप संपर्कात असतो म्हणजे आम्ही त्यात आहोत असं आम्हाला वाटत नाही. आणि ग्रामसभा तर खूपच तेच आम्हाला असं ऍक्ट असं वाटलं म्हणजे ऍक्टिंग आहे बनावट काही नाही. सांगत असते नेहमी राज्यासारखं बेटं पाणी येतं ना तेवढंच आपल्याला जर धोधो येतं ना ते वायाला जात थोडं घ्या. आता अगं म्हटलं ते पाणी वाया घालताना विचार कर की कोसा पायका जातो. हे जे सांगत असतं तर मला एक रिक्वेस्ट आहे की असे मुव्हीज ना इवन सोसायटीमध्ये जर केले ना बायकांसाठी सो दॅट इज कारण बायकांचं कसं असतं काय काही पण आपण एखादे करून काय होणार आहे. पण म्हटलं अगं तू 10 घरात करतेस ना तेवढं जर पाणी वाचलं ना तर ते पुढच्या पिढीला मग आपल्या पुढच्या पिढीला मिळेल. तेव्हा त्या म्हणतात काय जाऊ द्या मरू द्या तिकडे कोण तिकडे असतंय. तर तू अशी वागलीस ना तर पुढच्या जन्माला आपणच येणार आणि पाण्याला तर मी तर धमकीच देते की तू पाणी वाया घालवतस ना तर त्याचा तुला इफेक्ट वाईट होणार आहे. चंद्र बिघडतो व्हेरी नीड सांगून आम्ही घाबरवतो. रुग्णाच्या पायथ्याशी गाव असून तिकडे पाण्याचा अजिबात प्रबंध नाहीये आणि लोकांच्याकडे टॅप्स आणून ठेवलेत पण पाणी बिलकुल नाही पोहोचवलेलं अजूनपर्यंत. सो तिकडे मुलांची लग्न होत नाही म्हणजे गावाला कोणी मुली देत नाही जस्ट बिकॉज दिस प्रॉब्लेम आहे. तर आपण काय करू शकतो काय म्हणजे हे बऱ्याच गावांचं एक असं सिच्युएशन असू शकतो. माझी आशा आहे की हा सिनेमा बघून असे अनेक बाबू आणि अनेक सुवर्णा प्रेरित होतील. त्याच्यामध्ये सगळे एज ग्रुप चे आणि सगळ्या जेंट्स लेडीज लहान मोठे सिनियर अदरवाईज फक्त महिला घेतात.